नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनेलवर तुमचा मनापासून स्वागत असा. तर आज आमच्या गावात गवळ देवाचो कार्यक्रम हा. गवळ देव म्हणजे शेतावरचं जेवण, एक प्रकारचा भातबीत कापून झालेला गावाकडे करणारो प्रचलित सण असा आहे. तर ह्यो सण किंवा कार्यक्रम दाखवण्याचा मी थोडक्यात प्रयत्न केलेलो असा या व्हिडिओत ना. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि गवळ देवाकडे आमची एक तुळस पण असता, तर त्या तुळशीचा पण लग्न गावातले मिळून सगळे लावतात. तर तुळशीचा लग्न आणि गवळ देवाचो कार्यक्रम ह्या व्हिडिओत थोडक्यात दाखवलेलो हा. थोडक्यात म्हणजे डिटेल मध्ये दाखवलेलो असो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यावर व्हिडिओ आवडलो की व्हिडिओ लाईक करा. आणि आमचं चॅनेल फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण असा, तर थंय जाऊन पटकन फॉलो आणि लाईक करा. म्हणजे तुमका इतरही बारीक सारीक अपडेट ना कायम गावत रावतले. आणि ह्यो आमचं चॅनेल यूट्यूबचो आधी सबस्क्राईब करा, म्हणजे असेच कोकणातले व्हिडिओ तुमका कायम मिळत रावतले. तर चला आता गवळ देवाकडे जाऊया आमच्या. तर बोलता बोलता तुमका सांगूचाच रावला, या व्हिडिओचे ना 2 पार्ट बनतले आहेत. तर पहिल्या पार्टमध्ये म्हणजे ह्या पार्टमध्ये सगळ्या पूजाविधी दाखवतलाय, आणि दुसऱ्या पार्टमध्ये शेतावर आपण जेवण बिवण करून कशा प्रकारे इकडे वाढला जाता त्या सगळा दाखवतलाय. तर दोन्ही व्हिडिओ बघू. चॅनेल आधी सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, म्हणजे दुसऱ्या पार्टच्या व्हिडिओचं पण नोटिफिकेशन तुमका लगेच मिळतला. तर आता अशा प्रकारे आपण गवळ देवाकडे पोचलेले आहोत आणि तुळशीचा लगीन लावसाठी आता तयारी सुरू असा. आम्ही पोचलेलो तेव्हा. तर आता हे दिंड्याचे काटे वगैरे बांधूचा काम सुरू असा इकडे. आता गवळ देव म्हणजे काय माहिती, पहिले सगळे शेतकरी असायचे आणि भातबीत कापून झाल्यावर ना एक शेतावर जेवण म्हणून करायचा, आणि तिकडे असलेलो आपलं देव म्हणून एक मानलेलो असता. तर ते देवाची पूजा वगैरे करून त्याका मानवून बिनवून त्यांका नैवेद्य वगैरे दाखव शेतात आपली जेवण्याची पद्धत अशा प्रकारे. आणि ह्या उद्देशान गवळ देवाचो कार्यक्रम केलो जाता. आणि गवळ देवाचो कार्यक्रम ना तुमका जास्त म्हणजे सिंधुदुर्गातच किंवा आपल्या कोकणात म्हटलंच तरी हरकत नाही. तर ह्याच ठिकाणी आपले कार्यक्रम यो बघूक गावता. तर ह्या आता तुमका व्हिडिओत दिसता ना, ती आपली तुळशीच्या लग्नासाठी खोलपी तयार करतात. तर ह्यो आमचो गवळ देव असा. तर आता इकडे धुवून पुसून वगैरे सारवून वगैरे घ्यायचं काम सुरू असा. सारवून बिरवून झाल्यावर मग रांगोळी वगैरे पण काढतले आहेत. तर म्हणजे ह्या उद्देश काय, आता पूजेच्या अगोदर स्वच्छता करून घेतात थोडक्यात, मग सारवानावर रांगोळी पण काढतले. तर बघा आता पूर्ण दाखवतोय तुमका मी. Banyak lama dulu. Hah? Apa lah? Ganda gue yang berani dia tu. Ganda gue ini bang. Kayak itu dah ganda. jadi anda mana gitu. Ada banyak apa? Oh itu bagus. Hai orang kau itu juga. Mana mau jadi itu? Hai tadi, hai itu apa boleh? Kau dah, kau tak kira bang. Tapi lagi jam mana?
तर आता इकडे आता तुळशीचं लग्न असा ना, तर त्याच्यासाठी हळद चढवण्याचं काम आता सुरू झालेलं असा. म्हणजे हळद चढवचे थोडक्यात विधी, काम म्हणता नये, विधी सुरू झालेले असत. तर आपल्या शास्त्राक लागतात 5 बायकांनी हळद चढवची, पण आता इकडे चिरू कातूक जेवढे बायका इलेले असत ना, ते सगळेच हळद चढवक येतात. तर आता हळद वगैरे चढवून झाली आणि गवळ देवाकडे चारवून रांगोळी काढून आणि सजवून पण झाला. सजावटीचा काम पण पूर्ण झालेला असा. तर आता फक्त पूजेचा काम राहिलेला असा. तर आता ह्यो वाघ तयार करतात. गवळ देवाक वाघ म्हणजे कोकणी माणसाक माहीतच असताना वाघाची पण एक वाडी असता, तो एक गमतीचो भाग असता. तर तो भाग शेवट असा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता गवळ देवाच्या पूजेक सुरुवात झालेली असा. तर पूजा गवळ देवाची कशा प्रकारे करतात ह्या जर तुमका पूर्ण बघूचा असा ना, तर ही क्लिप पूर्ण बघा, तुमका सगळा लक्षात येतला. बरोबर. थोडा थोडा टाक, बारीक बारीक करून थोडा करून. कंड लाव लाव नको इतके वाटण बॉम्ब लावलं तर सगळे जेव घेतले. अरे लगीन लागतं मग लगेन लावताना लाव बाबा. मध्य बटन लावायचं. अरे लवकर लगीन जरा थांब, नाही तर ते सगळे आयडिया आता फुलं टाकून लाने डॉक्टर तात्याराव लाने. ह्याच्यातलं तो जेजे हॉस्पिटल चोटी. नैवेद्याक पाणी सोडे आधी गुळ नैवेद्याक पाणी. हा केळाक पाणी सोडा. रामबा वस्त्र घालते, पांढरा वस्त्र असं ता घाल. लाल वस्त्र पांढरा वस्त्र घाल. पांढरा वस्त्र धनु खय गेला का? पांढरा वस्त्र खया सर पांढरा वस्त्र लागतं ना. मोठ्या दोंड्यावर ठेवायचं.
बाकी सगळी ठेव असली ती पाचही दोंड्यावर ठेव. पांढरीच ठेव ना, हा पांढरी वस्त्रात ठेव ना. हा पांढरीच ठेवती पाचही दोंड्यावर ठेव. एक एक वस्त्र काढ धनू, एक एक वस्त्र काढ. अजून एक वस्त्र. हळद पिंजर टाक सगळ्यांवर आणि पाया पड. अगरबत्ती हा लाव. एका वडाक गंध फुल लाव. गंध फुल लाव वडाक. या बघ गंध. तो का तिकडे हा त्या ठेव त्याच्यावर वस्त्रावर ठेव. वस्त्रावर ठेव त्या. पाणी सोड. पाया पड. चल झाला इथे. अगरबत्ती लाव. ती लावलेलीच घे ना इकडे बोडूच्या. मग ती कैसर लाव का. दोन घे फक्त. अगरबत्ती घे दोन लावलेले. वनस्पती धूपम कैसर कुडून ठेवते. बत्ती पेटणार नाही ना निरंजन. पाणी फक्त आणि तिकडे बस. हळद पिंजर नको. आता जशी गवळ देवाकडे पूजा केल्याने त्याच प्रकारे आता तुळशीकडे पण पूजा करतले. आता तुळशीकडे पूजा कशा प्रकारे करतात ता जर तुमका तुळशीच्या लग्नाचो डिटेल व्हिडिओ हवो असात तर आमच्या घराकडच्या तुळशीच्या लग्नाचो मी व्हिडिओ बनवलेलो असा. तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. थंय जाऊन चेक करा आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा. खूप मस्त झाला. नक्की आवडतलो तुमका. तरी पूजा झाल्यानंतर आता तुळशीचं लग्न लावतले आणि त्याच्यानंतर गाराणा वसतला. आता गाराणा कोकणातला गाराणा म्हणजे तुमका माहिती. तर गाराणा बघू. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्ही काही मिस करू शकणार नाही. या व्हिडिओत ना बघण्यासारख्या दुर्मिळ तुमका खूप असा. पण मी सगळ्यात सांगित राहिलंय तर माझं बोलण्यातच वेळ जातलो. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा
गोविंदा गरुड ध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते शुभमंगल गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मान्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती मासुर नदी खाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जला समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान लक्ष्मी कौस्तुभम पारिजात सुरा धन्वंतरी चंद्रमा गावका मधुदा सुरेश्वरो गजो रंभा देवांगना अश्व सप्त सुमतुदश्री ध्वनि चामुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मंगलम् कुन्देन्दु तुषारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभुते देवै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्या पातु मंगल सावधान आली लग्नघटी समीपनवरा घेऊनिया वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतपटाते दृष्टा दृष्टवधूवरान करणे दोघे करावी उवी वाजंत्री बहुगल्बलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल एक मूर्त घाल एक तुळशी घाल बरोडलं खाली बस भडजिंक खाल द्या पिशात दे भरून थोडी संकल्प सुरू झाला. आज या शुक्रवारी बाळगोपाळाने तुझी सेवा चाकरी वर्षानुवर्ष करते त्याप्रमाणे केलेली आहे मान्य करून घ्यायची. त्यांच्या गुरा वासरांका डोळ्यापर्यंत सगळ्यांका सुखी ठेव महाराज. त्यांचा दूध उपत्यात वाढ कर महाराज. त्यांच्या पाठीमागे काही क्लेश पीडा असतात ती आजच्या तारखेपासून दूर कर महाराज. ती शारीरिक असू दे कुठलीही प्रकृती असू दे किंवा कसली असू दे ती आजच्या तारखेपासून दूर करा आणि सगळ्यांचा कल्याण कर महाराजांनी बराचा कर महाराज. इच्छा पूर्ण करून सांगा आणि चुकला सगळ्यांच्या मनाची इच्छा पूर्ण कर महाराज. सगळे खाली त्याला पत्तावळी ठेवा. वाघाचा खायचा वाघाचा ह्या पण पान ठेवायचे मग यायची जेव परत चांगल्या वाटल्या घ्यायचं तुला पळला नाही तो.
खाली सगळे चला खाली बसा. चला तर ह्या पार्ट मध्ये इतक्याच होता. भेटूया पुढच्या पार्ट मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपापली आणि पुढचं पार्ट बघूक चॅनेल सबस्क्राईब करा.